निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन सिंधुदुर्ग नगरी येथे साजरा करण्यात आला। जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर आदींसह अधिकारी तसंच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते। या योग दिनाचा जिल्हाधिकारी तसंच उपस्थित अधिकाऱ्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शुभारंभ करण्यात आला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।